मित्रांनो नमस्कार, मी प्रकाश चव्हाण, माझा पारनेर जिल्हा अहमदनगर. मित्रांनो, तुम्ही आता पाहू शकता आपण जवळजवळ 60 नग घेतलेले आहेत बीटलचे, अतिशय जबरदस्त क्वालिटीमध्ये. तर हे आज पीपीआरचं व्हॅक्सिन झालेलं आहे यांचं. हे नग आता आपले गाडी आपली लोडून महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मिळणार आहे. अत्यंत क्वालिटीमधले नग आहेत. जर ज्यांना कोणाला खरंच क्वालिटीमध्ये काम करायचं त्यांनी चव्हाण गोट फार्म नारायणगावशी संपर्क करायचा आहे आणि आपला क्वालिटीचा माल खरेदी करायचा आहे. चव्हाण गोट फार्मने अतिशय क्वालिटीमधला माल खरेदी केलेला आहे. कानाची लेंथ फुल साईज असलेल्या शेळ्या आहेत. तुम्ही पाहू शकता की या क्वालिटीचा माल हा आता तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरतीच मिळणार आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांचं स्वप्न साकार व्हायला वेळ लागणार नाही. ज्या नवीन शेळी पालकांना खरंच क्वालिटीमध्ये बीटलमध्ये काम करायचं आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे व मालाची क्वालिटी तुम्हाला एकदम जबरदस्त मिळणार आहे. या ज्या मेल फिमेल आहेत, कानाची लेंथ, शिंगांची जी म्हणजे पाठ शिंगी आहेत आणि जी शेळीची बॉडी स्ट्रक्चर आहे ते स्ट्रॉंग आहे. आणि तुम्ही सगळं पाहू शकता व्हिडिओमध्ये. शेळ्यांची जी साईज आहे ही एकदम स्ट्रॉंग आहे. बॉडी लेंथ छान आहे, स्ट्रक्चर छान आहे. मोठ्या फ्लेमच्या काही शेळ्या आहेत. 2 दातावरचे ब्रीडर आहेत मोठाले, काहींना छोटेसे ब्रीडर आहेत 5-6 महिन्याचे आहेत. जसा माल हवा आहे ज्या क्वालिटीमध्ये ज्या ग्राहकाला त्या क्वालिटीमध्ये माल मिळणार आहे. छोट्या साईजमध्ये जर लागत असेल तर तुम्हाला छोट्या साईजमध्ये पण माल मिळणार आहे. आता आपण पाणी वगैरे पाजून थोड्याच वेळात संध्याकाळी माल लोड करणार आहोत. ही जे काही आहे हे सर्व काही शेतकऱ्यांच्या समोर आहे. पीपीआरचं व्हॅक्सिन पण झालेलं आहे मालाचं इथं जागेवरती. आणि जे आहे आपण ते प्रॉपर नियोजन करूनच माल सगळा खरेदी केला आहे. माल खरेदी करण्याचं असा उद्देश आहे प्रत्येक ठिकाणी त्यांची सोय, खाण्यापिण्याची जी सोय आहे ती पण योग्य प्रकारे केलेली आहे. तिथं एका जागेवर गोळा करण्याची पण सोय त्यांची व्यवस्थित झालेली आहे. त्यामुळं माल ट्रेसमध्ये जाण्याचे चान्सेस कमी आहेत. आल्यानंतर आपण त्यांना गोट फार्ममध्ये आल्यानंतर जे त्या वातावरणात जी सिच्युएशन असेल त्यावेळेस तिथलं पण वातावरणाचं काही व्हॅक्सिन करणार आहे. सध्या तर अशी काही गरज नाही की पाऊस वगैरे असेल तरच मालाचं असं रिक्स असते. परंतु आता पंजाबमध्ये पण पाऊस वगैरे काही नाही आहे. वातावरण एकदम क्लीन आहे. उन्हाचं तुम्हाला दिसत असेल समोरच. गाडी पण आपली लोडिंगसाठी थांबलेली आहे. तर व्हिडिओला थोडंसं ऊन होतं त्यामुळे आपण गाडीला तुम्हाला नवीन साधारण 7-7 वाजता आपण गाडी लोड करून येणारा नवीन माल हा पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा.